या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। नारायण राणे लोकसभेत भडकले। सिंधुदुर्गात काँग्रेसचा किती जोर, बंटी पाटलांनी दिलं रिपोर्ट कार्ड। आणि हजारो कामगार जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं राज्यभरात शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर एक अभिनव उपक्रम, एक अभिनव संकल्पना राबवली होती। ती अर्बन सिटी असतील किंवा ग्रामीण भागातही बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हा उभारत तिथल्या लोकांना त्या बेसिक जे आजार आहेत त्याच्यावर उपचार देण्यासाठी, त्याच्यावर गोळ्या मिळण्यासाठी असे काही दवाखाने सुरू केले होते। सावंतवाडीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जूनच्या पहिल्या आठवड्यात आले होते आणि त्यावेळी या आपल्या दवाखान्याचं शुभारंभ, या उद्घाटन हा त्यांच्या हस्ते झाला होता। मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे तो लोकसेवेत नव्हता। मात्र हा दवाखाना गेल्या काही दिवसांपासून लोकांच्या सेवेत येताना दिसतोय, लोकसेवेत येताना आपल्याला पाहायला मिळतो। त्यामुळे आपला दवाखाना आता आपल्या सेवेत रुजू झालेला आहे। तुम्ही समोरच पाहू शकत असाल, सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मिलाग्रीस चर्चच्या समोर हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्यात आला आहे। मिलाग्रीस चर्चमधील असणाऱ्या या दवाखान्यामध्ये मोफत तपासणी, मोफत उपचार, मोफत औषधं अशी दिली जाणार आहे। आणि मुळात जर बघितलं तर हा जो दवाखाना आपण पाहतोय हा इथे मुख्याधिकारी यांचं निवासस्थान होतं, त्याच्यासाठी ही जागा राखली होती, पण ही दवाखान्यासाठी देण्यात आलेली आहे। आणि अनेक जे रुग्ण आहेत ते इथे येत आहेत, उपचारसुद्धा घेत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणी सुरू आहे। आपण आता संपूर्ण दवाखान्याची पाहणी करणार आहोत, तेही तुम्हाला मी दाखवतोय कशा पद्धतीनं या दवाखान्याची रचना आहे आणि हा आपला दवाखाना कार्यान्वित आहे। असे काही रूम्स हे या दवाखान्यात आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्या ठिकाणी रुग्णांना उपचार देण्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत। आपल्यासोबत या ठिकाणी डॉक्टर आहेत हर्ष साळगावकर। आपण पाहतोय काही रुग्णांची तपासणी ही त्या ठिकाणी होते आणि अतिशय एका वेगळ्या पद्धतीनं काम ह्या हॉस्पिटलच्या माध्यमातून चाललं आहे। अजूनही काही गोष्टी इथे असणं किंवा येणं आवश्यक आहे किंवा त्याच्या संदर्भातला पाठपुरावा आहे डॉक्टर करणार, पण निदान हा दवाखाना आता रुग्णसेवेत रुजू झालेला आहे, रुग्णांना चांगली सेवा मिळणार आहे आणि ही एक आनंदाची गोष्ट ही सावंतवाडीकरांसाठी आहे। पेशंट तपासत असले तरी मी डॉक्टरांना विचारेन की डॉक्टर साहेब, एक सावंतवाडीकरांसाठी एक चांगली आनंदाची बातमी आहे, आपला दवाखाना आता आपल्या सेवेत आला आहे, काय सांगा? खरं हा जो कन्सेप्ट आहे शहरी विभागासाठी, की शहरातील जे लोक आहेत, जे बाहेर आपल्या दुकानातून काम करतात किंवा मूळ मजुरी करणारे लोक आहेत, त्यांना सरकारी दवाखान्यात जायचं म्हटलं तर अख्खा दिवस मोडून त्या दवाखान्यात थांबावं लागतं। पण हा कन्सेप्ट असा आहे की शहरी भागातील लोकांसाठी संध्याच्या वेळी पण त्यांना आरोग्यसेवा उपलब्ध होतो। म्हणून ह्या ठिकाणी प्रथमोपचार सगळे मिळतात ह्या ठिकाणी। फक्त ह्या ठिकाणी ॲडमिशन किंवा सलाईन लावणे ह्या गोष्टी उपलब्ध नाही। त्यासाठी आम्ही कॉटेज हॉस्पिटलला पेशंट पाठवतो किंवा एक्सरे। ह्या ठिकाणी लॅबसुद्धा सुरू होणार आहे, लॅबची अपॉइंटमेंट झाली तर ह्या ठिकाणी डायबिटीज, कोलेस्ट्रॉल ह्या ज्या टेस्ट असतात, ब्लड टेस्ट सगळ्या किडनीच्या वेळेस सर्व ते त्या ठिकाणी थायरॉईडपासूनच्या सर्व ते फ्री ऑफ चार्ज होणार आहे।
आणि ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही पेशंटला. सर्व सेवा केसपत्र मोफत आहे, औषधं उपलब्ध आहेत ती मोफत दिली जातात आणि शिवाय लॅबचे सर्व रिपोर्ट मोफत होतात. त्यामुळे खरंच ह्या संधीचा लोकांना चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. नक्कीच सर, तुम्ही आणि अजून किती जण इथे काम करता? आणि या ठिकाणी एक वैद्यकीय अधिकारी आहे, नंतर एक मेल आणि फिमेल अटेंडंट आहे, शिवाय एक लॅब टेक्निशियन आहे, तो अजून हजर झाला नाही, तो पोट अजून भरायचे आहे, आणि शिवाय एक GNM स्टाफ आहे, एक सिस्टर आहे त्या ठिकाणी. हे सगळं औषधावर देण्याचं काम. तर हे होतं डॉक्टर हर्ष साळगावकर. अतिशय चांगल्या पद्धतीनं मिलाग्री हायस्कूलच्या समोर हा आपला दवाखाना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं सुरू करण्यात आला. राज्यभरात असे अनेक दवाखाने उभारले गेलेत आणि ते लोकसेवेत आहेत. सावंतवाडीतही अशाच पद्धतीचा दवाखाना अर्बन एरियासाठी उभारला होता. सावंतवाडी नगर परिषदेचा सुद्धा असाच एक दवाखाना आहे आणि त्यात अजून एका दवाखान्याची भर पडलेली आहे. अगदी मोफत सगळ्या सुविधा आहेत ते इथनं उपलब्ध आहेत. मोफत उपचार आहेत, मोफत तपासणी आहे, मोफत औषध आहे. त्याच्यामुळे सावंतवाडी शहरातल्या रुग्णांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्याचबरोबर जो उपजिल्हा रुग्णालयावर ताण येत होता, असे सगळे पेशंट हे उपजिल्हा रुग्णालयात जात होते, तो ताण देखील कमी होणार असल्यानं इथल्या डॉक्टरांना सुद्धा एक चांगला त्याचा फायदा होणार आहे आणि रुग्णसेवेत एक मदत होणार आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांच्यावर केंद्रीय मंत्री नारायण राणे भडकलेले पाहायला मिळाले. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नहीं, अरे बैठ पीछे बैठ. व्यक्तिगत भारतीय जनता पार्टी और माननीय पंतप्रधान जी हमारे माननीय अमित शाह इनके ऊपर उंगली भी बताया ना. थैंक यू. तो तुम्हारी औकात में निकालूंगा क्या असलियत नहीं, है? इधर. अध्यक्ष महोदय, अविश्वास के प्रस्ताव पर इस सदन में काफी मान्यवर का भाषण मैंने सुना और उसके बाद अभी शिवसेना उद्धव ग्रुप के अरविंद सावंत जी का भाषण सुनते वक्त मुझे लगा कि मैं दिल्ली में नहीं महाराष्ट्र में विधानसभा में बैठा हूं. तो इसलिए अरे अरविंद, अभी आपका सुना ना, मैं अभी माननीय मेरा मंत्री जी, सुनो. माननीय मंत्री जी बोलिए जी. अध्यक्ष महोदय, अविश्वास का प्रस्ताव पे उन्होंने जो उसके पहले सम्मानीय शिंदे साहब ने जो विचार रखे उनको उत्तर देने का काम किया और उन्होंने हिंदुत्व की भाषा की. उसका शिवसेना का, इनका गट का, उद्धव जी गट का, गट ग्रुप का हिंदुत्व किस तरह का है उसका भी बारे में उन्होंने कुछ कहा. अब हिंदुत्व के बारे में इतने हो, हिंदुत्व चाहते हैं, उनको गर्व है, तो जब 19 को सत्ता पाने के लिए भारतीय जनता पार्टी को छोड़कर उस पर पवार साहब के साथ गए, जब हिंदुत्व याद नहीं है, नहीं आया याद सर. अभी वो एक मिनट सर, वो हिंदुत्व और असली शिवसेना के बारे में कह रहे हैं. ये शिवसेना में कब आया? मैं 1967 का शिवसैनिक हूं, 7 में 1900. ये नहीं, अरे बैठ पीछे बैठ. व्यक्तिगत बैठ पीछे. मंत्री जी, बैठ. माननीय मंत्री जी प्लीज क्या एकदम है, बैठ. प्लीज. नो नो नो, माननीय मंत्री जी प्लीज. ना उनको बैठने को बोला. कृपया प्लीज डोंट बी पर्सनल कुछ प्लीज. नहीं बोला जी, ना, हम लोग कोई भी नहीं कुछ बोले. वैयक्तिक टिप्पणी से बचिए प्लीज.
वैयक्तिक टिप्पणी से बचिए प्लीज। सर अभी वो भारतीय जनता पार्टी माननीय एकनाथ, अरे पार्टी बदलने को भी ताकत लगता है, तुम लोग को छोड़ के गए ना। प्लीज अरे छोड़, माननीय मंत्री जी इधर एड्रेस द चेयर ओनली, एड्रेस द चेयर ओनली। मैं पार्टी छोड़ा ना, ये 220 लोगों ने प्रोटेक्शन Please. लिया था, 220 लोगों ने। हो गया, ये क्या बात करते हैं अभी थैंक यू। सब? अभी कुछ नहीं बचे, अभी बचे नहीं है, खाली अभी जो आवाज आ रहे हैं ना, वो बिल्ली का जी। टाइगर का आवाज नहीं है, वो खत्म हो गए अभी वो उनको कोई हमारे पंतप्रधान जी के ऊपर बोलने का कोई अधिकार नहीं है, औकात नहीं है उनकी पंतप्रधान जी के ऊपर बोलने की। जी जी अभी आपने देखो महाराष्ट्र में कहां तक है, कभी डूबने वाले वही देखो, मगर भारतीय जनता पार्टी और माननीय पंतप्रधान जी हमारे माननीय अमित शाह, इनके ऊपर उंगली भी बताए ना, थैंक यू। तो तुम्हारी औकात में निकालूंगा क्या असलियत नहीं, है? इधर असलियत में निकालूंगा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर कणकवली। सार्वजनिक प्रसाधन गृहाची स्वच्छता हा कायमच कळीचा मुद्दा असतो, मात्र असाच प्रकार जिल्हा रुग्णालयातही पाहायला मिळाला। जिल्हा रुग्णालयाच्या प्रसाधन गृहाच्या अस्वच्छतेमुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती। याचा फटका तिथे येणाऱ्या रुग्णांना, नागरिकांना बसतोय। अक्षरशः नाक धरून उभं राहावं लागत असल्याचं पाहायला मिळालं। केस पेपर काढतात त्या ऑफिसच्या बाजूला असलेल्या प्रसाधन गृहाच्या अस्वच्छतेमुळे दुर्गंधी पसरली आहे। या दुर्गंधीमुळे ओपीडी कडे येणारे पेशंट आणि औषध घेण्यासाठी येणारे पेशंट, केस पेपर काढण्यासाठी येणारे रुग्ण यांना नाक धरून उभं राहावं लागतंय। जिल्हा रुग्णालयात जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून दररोज कित्येक रुग्ण औषधोपचारासाठी येत असतात, मात्र तिथं आल्यावर त्यांना या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय। त्यामुळे रुग्णांमध्ये संताप पाहायला मिळाला। दोडामार्ग येथून आलेल्या साबाजी सावंत यांना देखील याचा प्रत्यय आला। प्रसाधन गृहाची स्वच्छता करावी, तसेच याचा वापर करणाऱ्या नागरिकांनी देखील स्वतःची जबाबदारी समजून स्वच्छता राखावी अशी मागणी होते। आता तरी याकडे इथला चार्ज असणारे वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन लक्ष देणार का हे पाहावे लागेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल। अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा। सावंतवाडीचे सुपुत्र दीपक केसरकर हे कोल्हापूरचे पालकमंत्री आहेत, मात्र भाजपनं पालकमंत्री बदलावा अशी मागणी केली आहे, असं म्हणत काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी मंत्री केसरकर यांना टोला लगावलाय। आमचे इकडचे सुपुत्र तुमचे पालकमंत्री आहेत, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का? आता इथले वर्तमानपत्र मला सकाळ बसून काही लोकांनी सांगितले, इथले लोक सहकारी त्यांचे काय बोलतायत, मला वाटते शिवसेने म्हणजे त्यांच्या बरोबर गेलेल्यांचं मत काय, हे सगळं इथं जाहीर होतंय। कोल्हापुरात भाजपनंच मागणी केली की पालकमंत्री पर्यटनासाठी कोल्हापूरला येतं, असं भाजपनं कलेक्टरनं निवेदन दिलं। म्हणजे सहकारी पक्ष भाजप जो त्यांच्याबरोबर आहे, त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी नेऊन कलेक्टरना निवेदन दिलं। आता हे एवढं भरपूर आहे तुम्हाला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल।
उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी सावंतवाडीत कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी शिवसेना राष्ट्रवादीनंतर काँग्रेस फुटणार का असा सवाल केला असता ते काय म्हणालेत पाहूया. पक्षाची परिस्थिती काय आहे आणि आमच्या मित्रपक्षांची कशा पद्धतीनं संवाद साधता येईल किंवा एकूणच ज्यावेळी चर्चा आम्ही महाविकास आघाडी म्हणून करू त्यावेळी काँग्रेसचं जे काय बलाबल आहे ते राज्यातलं चर्चेला असलं पाहिजे. आणि ह्या जी स्थित्यंतर घडलेली आहेत दोन पक्षामध्ये त्याचे परिणाम नेमके त्या त्या जिल्ह्यात काय घडले या सगळ्याची एक माहिती आणि आढावा जनरल घेतला सगळा तालुका वाईज. आम्ही पहिलं अनालिसिस करावं लागतं. पहिलं सगळं आता माझं आज सिंधुदुर्ग झालं, परवा दिवशी माझं अलिबाग आहे, रायगड आहे. रायगडला दिवसभर मी देणार आणि मग 1-2 दिवसानं रत्नागिरी जिल्हा पूर्ण करणार आणि मग आम्ही आमचा अहवाल प्रदेश अध्यक्षांना देऊ. जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती तुम्हाला वाटते? जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मागच्या काळामध्ये काँग्रेस गेल्यामुळं थोडा त्रास झाला, परंतु काँग्रेसला मानणारा मतदार हा जिल्ह्यामध्ये अजून देखील शाबित आहे. आम्हाला थोडी पळापळ करावी लागेल, थोडं लोकांच्यापर्यंत पोहोचावं लागेल. मधल्या काळामध्ये जिल्हा अध्यक्षांनी सर्वांनी मिळून काही कार्यक्रम राबवले. गणेश उत्सव मोठा साजऱ्या प्रमाणात कोकणात साजरा केला जातो. एक स्पर्धा ठेवून काँग्रेसच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम केलं. कुडाळला नगराध्यक्षपद हे काँग्रेस आहे, त्याच्या माध्यमातून कुडाळ शहरामध्ये चांगली कामं करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. कुमार केतकर साहेब खासदार आहेत, त्यांच्या खासदार फंडातून काही निधी आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विकास कामासाठी या ठिकाणी देऊ शकलो. आणि म्हणून काँग्रेस आहे. आणि आता देखील राज्यामध्ये जे सर्वे झाले त्या सर्वेमध्ये देखील काँग्रेसचा टक्का वाढताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. आज या महाराष्ट्रातल्या जे एक अविश्वासाचं वातावरण आहे त्या वातावरणामध्ये विश्वास कुणावर ठेवावा तर तो काँग्रेस पक्षावर ठेवावा अशी सामान्य माणसाची भूमिका आज पाहायला मिळते. आणि म्हणून आम्हाला खात्री आहे की काँग्रेसचा जनाधार होताच पूर्वी, आता तो आणखीन वाढेल ही आम्हाला निश्चितपणे खात्री आहे. एक म्हटलं जातं महाराष्ट्राच्या राजकारणात की शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, आता काँग्रेसचा नंबर आहे आणि काँग्रेसचे काही आमदार भाजपच्या संपर्कात आहेत किंवा एक गट भाजपकडे. मला वाटतं तुम्ही काय केलं पाहिजे, सगळ्या राज्यातल्या पत्रकारांनी भाजपला हा प्रश्न विचारला पाहिजे की तुमचा जनाधार संपलेला आहे का, तुम्ही इतर पक्ष फोडायला लागलाय. याचा अर्थ भाजपचा जनाधार संपलेला. कधी लागतात कुबड्या? ज्यावेळी स्वतः ज्यावेळी पायावर उभा राहू शकत नाही त्यावेळी दुसऱ्याच्या खांद्याची गरज लागते. म्हणजे एक मान्य करूया की भाजपचा जनाधार संपला, सुरुवात इथनं करूया की भाजपचा या राज्यातला जनाधार संपलाय. म्हणून त्यांना शिंदे गट लागला, म्हणून त्यांना राष्ट्रवादी त्या ठिकाणी लागले. काँग्रेसमध्ये काही होणार नाही हे प्रदेश अध्यक्षांनी सांगितलंय, थोरात साहेबांनी सांगितलंय, अशोकरावजींनी सांगितलंय. काही काँग्रेसमध्ये होणार नाही. काँग्रेसवर उलट लोकांचा आता विश्वास वाढलेला आहे. आणि मुळात मी म्हटलं तसं सगळ्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांनी भाजपला प्रश्न विचारला की तुमचा जनाधार गेलेला आहे का. आणि 105 आमदार असलेला पक्ष आता 14 मंत्रिपदावर या ठिकाणी थांबलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या आणि रायगडमधल्या पत्रकारांच्या आग्रह आणि त्यांच्या आंदोलनामुळे ह्या सिंधुदुर्ग पासून म्हणा किंवा गोव्यापासून मुंबईपर्यंतच्या महामार्ग चौपदरीकरणाचं मंजूर झालं. त्यावेळी पत्रकारांनी बरेचसे आंदोलनं केले. पत्रकारांच्या आंदोलनाला यश आलं
पण आता ते यश आल्यानंतर सिंधुदुर्गातलं 90% काम पूर्ण झालं असलं तरी रत्नागिरीपासून पुढचं काम आजही अपूर्ण आहे. आणि त्यासाठी पुन्हा एकदा पत्रकार संघ मैदानात उतरला आहे. मुंबई गोवा महामार्ग चौपदरीचं काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू झालेलं आपण पाहता. या कामाचं एकंदर चित्र बघितलं तर सिंधुदुर्गात हे काम बऱ्यापैकी झालं आहे, परंतु रत्नागिरी आणि रायगडमध्ये हे काम बऱ्यापैकी अपूर्ण आहे. अनेक त्या ठिकाणी खड्डे पडले आहेत, काम झालेलं नाही. त्याच्यामुळे जो खोळंबा होतो मोठ्या प्रमाणात चाकरमानी असतील, पर्यटक असतील, आणि या संदर्भात सातत्याने पत्रकार संघ आहे, विशेषतः रायगड जिल्हा पत्रकार संघ आहे आणि आमची मराठी पत्रकार परिषद यांनी सातत्याने आवाज उठवला. मुळात हा हायवे जो पहिला जुना हायवे होता तो वाढत्या अपघातामुळे धोका झाला होता, त्यामुळे तो चौपदरी व्हावा यासाठी सातत्याने आमच्या रायगड जिल्ह्यातल्या पत्रकारांनी आंदोलन केलं होतं. आणि आजही या रायगड जिल्ह्यातल्या पत्रकारांनी या अपूर्ण कामासंदर्भात आज 9 ऑगस्टला आंदोलन पुकारलं आहे, उभाबम आंदोलन. आणि याला आम्ही रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी पाठिंबा दिला आहे आणि म्हणून आज आम्ही कणकवली तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे. प्रांत साहेबांना पण त्यांनी निवेदन दिलं आहे. बोला. गेल्या 12 वर्षापासून अनेक कालावधी लोटला, 12पेक्षा अधिक कालावधी लोटला तरी आपला मुंबई गोवा महामार्ग पूर्ण झाला नाही आणि याचा फटका एकूण कोकणी जनतेला बसतो आहे. आणि याच्यात मोठ्या प्रमाणात अपघात घडतात. या अपघात घडण्याचं प्रमाणही जरी 4 लेन झाला तरी फारसं मोठं काही बदल झालं नाही. बऱ्याच ठिकाणी म्हणजे सिंधुदुर्ग एक अपवाद वगळतात, सिंधुदुर्ग काहीसा भाग पूर्णत्वास गेला असला तरी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात अद्याप या महामार्गाचं काम पूर्ण झालेलं नाही आहे आणि त्यामुळे त्याचा त्रास लोकांना सहन करावा लागतो. त्यामुळे परिषदेने सांगितल्याप्रमाणे देशमुख साहेबांच्या आदेशानुसार आम्ही या सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही आज प्रांताधिकारी जगदीश कातकर यांना निवेदन दिलेलं आहे आणि या महामार्गाचा प्रश्न वेळीच मार्गी लावा यासाठी शासन दरबारी आपण हे निवेदन पोचवा, आमच्या भावना पोचवा असं त्यांना विनंती केली आहे पत्रकाराच्या वतीनं. त्याला नक्कीच सहकार्य मिळेल असा आम्हाला पत्रकार म्हणून निश्चित आशावाद वाटतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी देई रिफ्रेश हमी. माजी गृहराज्यमंत्री काँग्रेसचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते. मंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघात अर्थात सावंतवाडीत त्यांचं काँग्रेसच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, तसेच कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. आरपीडी हायस्कूलमध्ये ही महत्त्वपूर्ण बैठक सुरू होती. बैठकीत बंटी पाटील हे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत होते. या बैठकीस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, विकास सावंत, महिला जिल्हाध्यक्षा साक्षी वंजारी, सावंतवाडी तालुकाध्यक्ष महेंद्र सांगेलकर, ॲडव्होकेट राघवेंद्र नार्वेकर, ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, साईनाथ चव्हाण, विद्याप्रसाद बांदेकर, समीर वंजारी, देवगड तालुकाध्यक्ष उल्हास मंचेकर, सुंदरवल्ली पडियाची, राजू मसूरकर, नागेश मोरिये, प्रदीप मांजरेकर, ॲडव्होकेट संभाजी सावंत, किरण टेंबुलकर, विभावरी सुकी, आफरीन करोल, कुडाळच्या नगराध्यक्ष अक्षता खटावकर, भाऊसाहेब देसाई, गजानन ठक्कर, मायकल फर्नांडिस आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलेलं आहे. त्याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या रखडलेल्या कामासाठी कोकणी माणूस जबाबदार आहे असं म्हटलंय. हे चुकीचं आहे. कोकणी माणसाला बदनाम करू नका. पहिल्यांदा या रस्त्यावरून गाडीनं फिरावं, मग समजेल. कोकणातील रस्ता कोकणी माणसामुळे नव्हे तर प्रशासनामुळे रखडल्याचा आरोप परशुराम उपरकर यांनी केलाय. कणकवली येथील मनसे कार्यालयात ते बोलत होते. काय म्हणालेत परशुराम उपरकर पाहूयात. गेले अनेक दिवस गडकरी साहेब आणि फडणवीस साहेबांचा व्हिडिओ फिरतोय की कोकणातला जो रस्ता 13 वर्ष रखडला त्याची कारणं सांगताना अनेक ठिकाणी गडकरी साहेब कोकणातल्या लोकप्रतिनिधींवरती आणि कोकणातल्या लोकांवरती ठपका ठेवून गडकरी कोकणी माणसाला थोड्या अर्थाने बदनाम करत आहेत. गडकरी साहेब खऱ्या अर्थाने काम करणारा काम करणारे मंत्री आहे. त्यांनी राज्याचे मंत्री असताना पण काम केलं आहे. विरोधी पक्षनेते पण आमच्या बरोबर असताना काम केलं आहे. केंद्रामध्ये पण काम करत आहेत. पण कोकणातला रस्ता कोकणी माणसामुळे अडकला नाही आहे, तर तुमच्या प्रशासनामुळे अडकला आहे. पहिला रस्ता तुम्ही 2013ला जो 2009मध्ये जो पहिला टप्पा दिला, त्या टप्प्याच्या ठेकेदारांनी काय घोळ घातला ते सर्व जनतेला माहिती आहे. त्यानंतर ह्या कोकणातले रस्ते पूर्ण करण्याकरता तुम्ही टप्पे तयार केलेत, 11 टप्पे तयार केलेत. त्या 11 टप्प्यामधील जो ब्रिज बांधण्याचं काम जे काढलं, ते ब्रिज बांधण्याचं काम करताना प्रशासनाने त्याची कोणती आर्थिक बाजू न बघता त्याला टेंडर दिल्यामुळे आणि तो कॉन्ट्रॅक्टर बँक करप्ट झाल्यामुळे त्याला ती कामं करता आली नाहीत. त्यामुळे ती कामं जवळजवळ 4-5 वर्ष कामं तशीच राहिली ब्रिज बांधण्याची नदीतली. त्यानंतर टप्पे तुम्ही सर्व टेंडर दिल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी सहकार्य केलं, रत्नागिरीला काही भागांनी सहकार्य केलं. पण पुढच्या रत्नागिरीमध्ये दिलेला ठेकेदार हा ठेकेदाराकडे कोणत्याही प्रकारची मशिनरी नसल्यामुळे, कोणत्याही प्रकारचे सुविधा नसल्यामुळे तो 2 टप्प्यातले काम करू शकला नाही. हे प्रशासनाने तपासण्याची गरज होती. त्यावेळी ते प्रशासनाने तपासल्यानंतर आता परत फेर टेंडर काढून तुम्ही हे करण्याचा प्रयत्न केलात. आज ह्या सर्व गोष्टी जरी असल्या, या सर्व गोष्टीमध्ये कोकणी माणूस बदनाम होता कामा नये. कारण कोकणी माणसांनी सर्वच प्रकल्पांना आतापर्यंत मदत करत आलेली आहेत. कारण रेल्वेचा प्रकल्प या कोकणातूनच गेला. त्या रेल्वेच्या प्रकल्पाला कोकणी माणसांनी आपली असलेली किमती जागा पण दिलेली आहे आणि त्या किमती जागेतून रेल्वे गेलेली लोकांनी बघितलेली पण आहे. पण हा राष्ट्रीय महामार्ग 66चा हा बघितल्यानंतर तुमच्या असलेल्या प्रशासनाने, तुमच्या असलेल्या प्रशासकीय यंत्रणेने किंवा असलेल्या ठेकेदाराने जे अडचण निर्माण केली, ती अडचण निर्माण केल्यामुळे न्यायालयात गेली. आज न्यायालयात गेल्यामुळे न्यायालयाकडे पण या प्रशासनाने न्यायालयाला फसवतात. त्याचप्रमाणे गडकरी साहेबांना पण ब्रीफिंग करताना फसवत असल्याची आमची खात्री आहे. कारण न्यायालयाला पण 2021 डिसेंबरला रस्ता पूर्ण होईल अशा प्रकारचं या प्रशासनाने ॲफिडेविट दिलं. त्यानंतर तो अजूनही रस्ता पूर्ण झाला नाही. त्यानंतर 2दा ॲफिडेविट घातलं, पण ते ॲफिडेविट घालून उच्च न्यायालय पण एकदा नाराजी त्यांनी पसरवली आहे. असं असताना सातत्याने कोकणी माणूस करण्यापेक्षा तुम्ही किंवा लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी आर्थिक काय मागणी केली असेल, काय केलं असेल ते करण्यापेक्षा ह्या रस्त्यामध्ये करताना कोकणी माणसाला तुम्ही लक्ष केंद्रित करू नये. कारण दोघांनी म्हणताना की मला ह्या रस्त्यावर पुस्तक लिहावं लागेल, पण पुस्तक लिहित असताना ह्या प्रशासनाची पण चुकीची बाजू त्यामध्ये लिहिण्याची गरज आहे. आणि प्रशासकीय यंत्रणेने कशा प्रकारचा रस्ता केला याची बघण्याची गरज आहे. ज्या आर्टिफॅक्ट कंपनी होती त्यांनी या रस्त्यावरती किती नियंत्रण ठेवलं आणि किती पाहणी केली हे पण बघण्याची गरज आहे. कारण आज गडकरी साहेबांनी जो हवाई पाहणी केली, ती हवाई पाहणी हा महामार्ग बघण्यासाठी होती की सिंधुदुर्ग जिल्ह्यातून किंवा रत्नागिरी जिल्ह्यातून नागपूर रस्त्याला जोडणारा रस्ता करण्यासाठी केली होती, हे त्यांनाच माहिती किंवा आपल्या राज्याच्या बांधकाम मंत्र्यांना माहिती. पण या ठिकाणी गडकरी साहेबांनी एकदा या रस्त्यावरून यावं, रस्त्यावरून गाडी घेऊन फिरावी झालेल्या रस्त्यावर, आणि पुणे आणि बँगलोर रस्त्यावरून जावं. तिकडचा रस्ता ज्याप्रमाणे आहे त्या रस्त्यावरती कोणत्याही प्रकारची गाडी व्हायबल होत नाही. पण या रस्त्यावर आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी गाडी व्हायबल होते. आणि पावसात जर आले
तर ठिकठिकाणी रस्त्यावर ब्रिजवर पाणी साचलेलं तुम्हाला बघायला मिळेल. ठिकठिकाणी ब्रिजवरून धबधबे पडताना मिळतील. आज जो या कणकवली तालुक्यातला जो SM हायस्कूलचा बांधलेला ब्रिज बांधल्यानंतर एका वर्षात कोसळतो, ही जर दयनीय परिस्थिती असतील तर कोकणी माणूस ह्या सर्व विषयावरती आवाज उठवण्यासाठी रस्त्यावर उतरेल. कारण कोकणी माणसांनी आपली घरंदारं आणि किमती जमिनी आणि शेती जमिनी या रस्त्याला संपादनाला दिलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे त्यामुळे त्यांना असलेल्या सुविधा या कोकणातल्या लोकांना जे अंतर्गत जाणारे हायवेला जोडणारे रस्ते त्यांना मधून जाण्यासाठी रस्ता दिलेला नाही. त्यानंतर त्यांना असलेले जे पाण्याचे पाट, कारण पहिल्या पावसात तर पाणी पूर्ण रस्त्यावरती थांबलं होतं आणि ठिकठिकाणी अडल्यामुळे काही घरं गेली होती. कणकवलीची बँक, सारस्वत बँक तर पाण्याखाली गेली होती. त्यांच्याजवळ 5 लाखाच्या नोटा भिजल्या होत्या, अशा प्रकारच्या बातम्या आल्या होत्या. हे कॉन्ट्रॅक्टरांचं केलेलं अपयश किंवा कॉन्ट्रॅक्टरांनी केलेलं निकृष्ट काम, ह्या कामाचा ठपका सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या किंवा कोकणी जनतेवर ठेवू नये अशा प्रकारची त्यांना आमची विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कामगार क्रांतिदिनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्या विविध मागण्यांसाठी धडकले. भारतीय मजदूर संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकवटले. देश के हित में करेंगे काम, भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा असंघटित कामगार. बोगस सुरक्षा किट बंद करा, बोगस आरोग्य तपासणी बंद करा, घरेलू कामगार मंडळ सुरू करा, नोंदित कामगारांना वयाच्या 60व्या वर्षानंतर पेन्शन द्या, बांधकाम कामगारांना वस्तुरूपी देण्यात येणारे लाभ बंद करून त्याऐवजी लाभाची रक्कम कामगारांच्या बँक खाती जमा करा. यासह बांधकाम कामगारांना देण्यात येणारे विविध वस्तुरूपी लाभ बंद करून केंद्र सरकारच्या धोरणानुसार लाभाची रक्कम कामगारांच्या बँक खाती जमा करा. या प्रमुख मागणीसह विविध प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी बांधकाम कामगार महासंघ सिंधुदुर्गच्या वतीनं हजारो बांधकाम कामगार एकवटून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. BMS की क्या पहचान, BMS की क्या पहचान, BMS की क्या पहचान. भोजन भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा, सिंधुदुर्ग जिल्हा मजदूर संघाचा. सिंधुदुर्ग जिल्हा बांधकाम कामगार संघाचे अध्यक्ष भगवान साटम, सचिव हेमंत कुमार परब यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. यावेळी आपल्या मागण्यांबाबत गगनभेदी घोषणा देत जिल्हाधिकारी परिसर दणाणून सोडला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. नारायण राणे लोकसभेत भडकले. सिंधुदुर्गात काँग्रेसचा किती जोर, बंटी पाटलांनी दिलं रिपोर्ट कार्ड. आणि हजारो कामगार जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.